या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि आपण पाहतायत सकाळच्या टॉप न्यूज। 2 महिन्यांचं मानधन मिळालं नसल्यानं मंगळवारी सकाळपासून कसई दोडामार्ग नगरपंचायतीमधील सफाई कर्मचारी नळ कामगार कर्मचाऱ्यांनी सुरू केलेलं कामबंद आंदोलन नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या यशस्वी शिष्टाईमुळे स्थगित करण्यात आलं। येत्या 8 दिवसात मानधन अदा करण्याचं ठाम आश्वासन नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी कर्मचाऱ्यांना चर्चा करून दिल्यानं आंदोलन छेडणारे कर्मचारी आपल्या दैनंदिन कामावर रुजू झाले। सिंधुदुर्ग क्रेडाई संस्थेच्या वतीनं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीज हे वास्तू प्रदर्शन मुंबईतील रवींद्र नाट्य मंदिराच्या पु ल देशपांडे अकादमीच्या सभागृहात 14 ते 16 एप्रिल 2023 दरम्यान आयोजित करण्यात आलं होतं। नीटनेटके आयोजन, प्रशस्त स्टॉल्स, अतिशय उत्तम मांडणी या वैशिष्ट्यांबरोबरच नामांकित बिल्डर्स यांच्या बरोबरच नवनवीन बिल्डर्स या प्रदर्शनात सहभाग हे या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य होतं। सामान्यांच्या खिशाला परवडतील असे अनेक वास्तू प्रकल्पांचा समावेश होता। मुंबईकर कोकणवासियांनी या प्रदर्शनात मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती। 3 ते 4 हजारांच्या वर ग्राहक या 3 दिवसात प्रदर्शनाला भेट देऊन गेले। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील भाजपचा महाविजय अभियान 2024चा समारोप मेळावा शिंदे फडणवीस सरकारचे मंत्री दीपक केसरकर यांच्या होम पिचवर होणार आहे। सावंतवाडीच्या गांधी चौकात या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे। या मेळाव्यात सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे। सायंकाळी ठीक 6 वाजता हा मेळावा होणार असून यासाठी जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्यासह स्थानिक नेते मंडळी विशेष परिश्रम घेत आहेत। प्रांताधिकारी आणि तहसीलदारांनी मान्सूनपूर्व तयारीबाबत तालुकास्तरीय यंत्रणांची बैठक घेऊन सतर्क करावं। त्याचबरोबर तालुकास्तरीय आपत्ती व्यवस्थापन आराखडे अद्ययावत करून सादर करावेत, अशी सूचना निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुक्ते यांनी केली आहे। मान्सूनपूर्व तयारी आढावा बैठक घेण्यात आली। बैठकीला प्रांताधिकारी जगदीश कातकर, प्रशांत पानवेकर, ऐश्वर्या काळुशे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे, जिल्हा प्रशासन अधिकारी अवधूत तावडे यांच्यासह सर्व तहसीलदार, खाते प्रमुख उपस्थित होते। मुख्य बाजारपेठेची सद्यस्थिती पाहता दुचाकी वाहनं पार्किंग करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्या कारणानं शहरातील रहिवाशांची, पर्यटकांची गैरसोय होते। पार्किंगच्या जागेत फळ विक्रेते, भाजी विक्रेते जागा अडून लोकांची गैरसोय करताय। दुसऱ्या बाजूला गाडी लावल्यास लोकांना दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागतंय। पार्किंगची योग्य व्यवस्था करून लोकांना सहकार्य करावं, अशी मागणी भाजप युवा मोर्चा जिल्हा चिटणीस बंटी पुरोहित, महिला शहराध्यक्षा मोहिनी मडगावकर, निस्बा शेख यांनी निवेदनाद्वारे सावंतवाडी पोलिसांकडे केली आहे। बातमीपत्रात पाहत रहा कोकण सात लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। नमस्कार, कोकणचं या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।